वाले गांव में शांताबाई किसी के भी आंख में कुछ भी कचरा पत्थर या कुछ भी गया हो तो वो उन लोगों के आंख में से टाचन की सहायता से निकालती है। वो ये काम 55 साल से कर रही है। चलिए आज इनके बारे में जानते हैं। लहानपणापासून मी आजीपाशी बसून बसून हे शिकले, आजीने मला शिकवलं, शिकवल्यावर आपली मी काढायला लागली। 16 वर्षाची होती तशी सुईणी काढली, सुईणी काढायला लागली। आता बैलांच्या माणसांच्या फुलं असली तरी फुलांचं औषध देणार, ही औषध मी आयुर्वेदिक देणार। आता ही 70 वय झालं तरी मी काढते। माझ्या दोन्ही डोळ्याची ऑपरेशन झाली तरी मला दिसतंय चांगलं, मी चांगलं डोळ्यातलं काढते अजिबात। कुणाचं आता 70 वय झालं, कुणाचा डोळा गेला नाही काय नाही, अगदी चक काढलं सगळं। तुम्ही आजीकडे कशासाठी येत आहे? म्हणजे डोळ्यातच सारखे खडे वगैरे जातात, कचरा जातो, चष्मा लावला तरी पण जातय। मग तुम्ही आजीकडे कस काय येतात, म्हणजे डॉक्टरकडे जाता? डॉक्टरांच्याकडे गेले, डॉक्टरांच्या गोळ्या वगैरे औषधं घातले, ड्रॉप घातले, पण ते काय म्हणतात की हे डोळ्यात वगैरे काही जात नाही, तुमचा हा भ्रम आहे, पण आजीकडे आले की डोळ्यातले खडे निघतात। आणि त्यांचं औषध वगैरे घेऊन सुद्धा पण ते काही जायचं बंद होईना। आणि असं झाडताना वगैरे दर आठवड्याला मला यावं लागतं इथं खडा काढायला, आणि आजीने खडा काढलं की मला बरं वाटतं। ते तुम्ही कशाच्या सहाय्याने काढता, काय काय साधन वापरता त्याच्यासाठी? त्याच्यासाठी कापूस, गुलाब पाणी आणि आयुर्वेदिक औषध। मग तुम्हाला ते कधी काढताना वगैरे अशी भीती नाही का वाटत? नाही वाटत अजिबात, माझा हात बसून गेलेला। सुईने काढलं तरी हिपकळून सुद्धा देत नाही, माहीत सुद्धा करीत नाही। मुझे ये काम बहुत ही अलग लगा, इसलिए मैंने ये वीडियो बनाया। मेरे घर के भी लोग इनके पास आँख में गया हुआ कचरा निकालने के लिए जाते हैं, और मुझे लगता है ये काम बहुत अच्छा है। जो अस्पताल में जाके नहीं होता वो ये 10 मिनट में कर देती है। वो अपने हाथ में टाचन लेके उसकी सहायता से आँख में गया हुआ पत्थर कंखर सब निकालती है। मैं रोहिणी पवार, महाराष्ट्र राज्य के वल्ली गांव से, इंडिया अनहर्ड के लिए।